सगळ्यांचं या 7व्या अध्यायामध्ये खूप स्वागत आहे. या 7व्या अध्यायाचं नाव आहे आज ज्ञान विज्ञान योग. या ज्ञान विज्ञान योगामध्ये आपण आज काय बघणार आहोत तर ते निश्चित मला वाटतं ओके ठीक आहे. तर याचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. ते ज्ञान आपण घेतलेलं आहे आता. ते दुसऱ्या अध्यायापासून थोडीशी उजळणी करूया हो आपण. आपण थोड्याशा गप्पा मारूया. आपण गप्पा मारल्या नाहीयेत बऱ्याच दिवसात. तर मला सांगा हो थोडीशी की मला पहिल्या अध्यायामध्ये आपण जे बघितलं तर विजयाची कारणं काय आहेत हो? हा विजय होतो, धर्माचा विजय होतो कुठेतरी आपण बघितलंय. अर्जुन कुठेतरी विषण्ण झालाय. पण अर्जुनाला माहिती आहे आणि भगवंत आपल्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे हा विजय हा निश्चितच धर्माच्या बाजूने आणि निश्चितच पांडवांचा विजय आहे. मग या 9 कारणं काय आहेत हो ही विजयाची? मला सांगा बरं एक-एक. थोडीशी उजळणी करूया आपण. 1-2 गोष्टी, खूप नाही मी विचारणार. मग कुठेतरी असं वाटेल चला आपण या मार्गावरती या प्रवासामध्ये अगदी राईट ट्रॅकवर आहोत आणि तुम्ही किती आत्मसात करण्याचा प्रयत्न करताय. निश्चितच तुम्ही करत असणार, तुमचं वाचन चालू असेल. पण मला उत्तरं मिळाली चॅटमध्ये उत्तरं द्या. मी कोणाला अनम्यूट नाही करू शकत. कारण खूप आवाज येतात. मग एकावर एक आदळतात आणि मग गोंधळ होतो. आपण शेवटी मी सगळ्यांना अनम्यूट करेल. मला चॅटमध्ये उत्तरं द्या ना थोडीशी. पहिलं कारण कुठलं हो? मी आता स्वतः बोलले. कपिध्वज. चला सांगितलं प्रभूजींनी. कपिध्वज. व्हेरी गुड. त्यानंतर त्यानंतर कुठलं कारण आहे? 9 कारण आहेत हो. धर्मक्षेत्र. अगदी बरोबर भूमिका माताजी. तिसरं कारण कुठलं आहे? सांगा पटापट आली पाहिजे तो. खूप सोपी आहे तो. दिव्य रथ आहे. बरोबर. अगदी बरोबर. श्री भगवान श्रीकृष्ण स्वतः ऋषिकेश, ज्यांचं नाव ऋषिकेश म्हटलंय, जे सगळ्या इंद्रियांचे स्वामी आहेत, नियंत्रक आहेत, ते ऋषिकेश. बरोबर. 4 कारणं झालेली आहेत. 5वं मोक्षदा एकादशी. अगदी बरोबर. अगदी बरोबर. सुरेखा माताजी बरोबर, माधुरी माताजी बरोबर, मोक्षदा एकादशी, भूमिका माताजी. त्याच्यानंतर 6वं कारण बघा 8वं काय? गांडीव धनुष्य. अगदी बरोबर भूमिका माताजी. अगदी बरोबर. 7वं कारण 8वा कोण आहे? जिथे भगवंत आहेत, तिथे कोण असणार अजून? भगवंतांच्या बरोबर कोणाचं तिथे अस्तित्व आहे? बघा मी थोड्याशा हिंट देते तुम्हाला लगेच. रक्त जीवित आहे. बरोबर. भाग्यलक्ष्मी आहे. शंखनाद आहे. अगदी बरोबर. खूप सुंदर. धन्यवाद. सगळ्यांनी पार्टिसिपेट केल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप आनंद झाला. येस भूमिका माताजी अगदी बरोबर. सगळ्यांनी 9 कारणं सांगितलेली आहे तुम्ही. खूप छान. धन्यवाद. आणि त्याच प्रकारे थोडंसं अगदी म्हणजे कुठेतरी तुम्हाला हलवते. आज रविवार आहे. सगळे थोडे निवांत असाल कल्पना आहे. पण 1 तास आपण बरोबर तासाभरात अध्याय संपवणार आहात आणि खूप आनंद आहे. तुम्ही सगळेजण जॉइन झालेले आहात. रविवार असून आपल्या इतर गोष्टी सगळ्या तुम्ही इथे अध्ययनासाठी वेळ देताय ह्याचा खूप आनंद आहे. आणि मी तर लहान मुलांना नेहमी मी जे आधी लहान मुलांचे वर्ग घ्यायचे ते पण इतकं सुंदर म्हणजे त्यांचं औत्सुक्य तर खूप असायचं. पण तुमच्याशी शेअर करणं म्हणजे मी सुरुवातच करायची. इतकं सुंदर की त्यांचं कौतुक आहे पहिली गोष्ट. म्हणजे मला त्या सगळ्या छोट्या-छोट्या 6 वर्षापासून 14 वर्षाच्या मुलांचं कौतुक वाटायचं, की आपला खेळ हे ते सगळं सोडून आई-बाबांनी सांगितले तरी पण तिथे अध्ययनासाठी आलेत आणि इतके सुंदर-सुंदर प्रश्न असायचे हो त्यांना. म्हणजे निरुत्तर करायचे कधी-कधी मी स्वतः सांगायचे, "नाही, मी रेफर करून तुम्हाला सांगते हां." खूप सुंदर प्रश्न असायचे त्यांचे आणि खूप आनंद वाटायचा. म्हणजे त्यांचं ते तिथे सगळ्या पार्टिसिपेट होणं आणि खूप सुंदरपणे इंटरॅक्टिव्ह ठेवणं खूप छान वाटायचं आणि तशाच प्रकारे मी सगळ्या तुमच्या आपल्या या फॅमिलीज मी म्हणते याला, एक कुटुंब तयार होतं आपलं आणि या कुटुंबामध्ये गप्पा मारायला खूप छान वाटतं. मी जे काही माझं ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवतेय, तुमच्याशी शेअर करतेय आणि तुम्ही निश्चित तुमच्याकडच्या ज्या गोष्टी असतील, जे काही तुम्हाला या संदर्भात, भगवद्गीतेच्या संदर्भात जे काही तुमचं ज्ञान असेल, तुमचं वाचन असेल, तुम्हाला शंका असतील, ते निश्चितपणे शेअर करा. आपण ग्रुप ओपन नाही ठेवत, पण तुमच्याबरोबर बी-एफ-एसचे आमचे सगळे व्हॉलंटिअर्स जे आहेत, ते तुमच्या सगळे संपर्कात आहेत आणि तुम्हाला जी काही माहिती हवी असेल, जी काही शंका असतील, त्या निश्चित तुमच्या पूर्ण केल्या जातील. ही सगळी मी जसं म्हटलं ना, या टीमचं खूप मोठं परिश्रम आहे तो. म्हणजे प्रत्येक गोष्टीने कुठेतरी काय टेक्निकल टीम, कुठेतरी कम्युनिकेटिव्ह टीम, या सगळ्या दृष्टीने ही कुठेतरी कृष्णाची सेवा करतोय फक्त. आणि भगवंतासाठी सगळं सेवा करण्याचा प्रयत्न आहे. भगवंतच करून घेतायत ही सेवा. म्हणजे भगवद्गीता अध्ययन आणि शिकवायला मिळणं ही तर मी खूप सुवर्ण संधी समजते, की खरोखर आपल्या
जन्माचं कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि भगवद्गीता आपण जी मी मी माझा अनुभव सुद्धा तुमच्याशी शेअर केलेला आहे, की मी 15 वर्ष घरामध्ये भगवद्गीता होती, परंतु ती वाचून आपल्याला समजेल की नाही इथपासून सुरुवात होती हो खरी गोष्ट. म्हणजे हे खरंच तुमच्याशी शेअर करते. आणि या 2 वर्षात जो काही अनुभव आलेला आहे आणि जे काही परिवर्तन आणि जे काही ज्ञान मिळालंय आणि आता या पुढच्या टप्प्यांवरचं पण ज्ञान मिळतंय त्याने खूप आनंद आहे हो. म्हणजे मनात तर आपण खूप परिवर्तन आपले करतो. आणि आपण अनुभवातून खूप शिकतोय. पण भगवद्गीता आपल्याला खूप म्हणजे आयुष्यात आयुष्यात प्रत्येकाने भगवद्गीतेचं वाचन आणि निश्चित ती आत्मसात आणि त्याचं आचरण, नुसतं वाचन नाही हो. नुसतं हे 1 तास आपण बोललोय, मी तुम्हाला सांगितलं, संवाद पोहोचवले, काही उजळणी घेतली तसं नाही हो. हे इतकं महत्वाचं आहे, की तुम्ही आयुष्यात ते किती आचरण करताय. कारण हे सगळं आपल्या भौतिक जगताशी निगडीत आहे शेवटी. प्रत्येक गोष्ट ही आपल्या भौतिक प्रकृतीशी निगडीत आहे. आणि या भौतिक प्रकृतीची ही सगळ्या आपल्या या मायेखाली आपण आहोत, नियंत्रणाखाली आणि त्रैगुणांच्या प्रभावाखाली. तेच आपण आज पुढच्या अध्यायात बघणार आहोत, की या त्रैगुणांचा प्रभाव मग कशाप्रकारे आपण चांगल्या प्रकारे जोपासू शकतो आणि जो काही चुकीच्या गोष्टी आहेत, त्या कशाप्रकारे टाळू शकतो, जे आपण काल बघितलं. आणि त्याच अनुषंगाने पुढे जाणारे आता त्याच लाईन्सवर, की काल आपण जे बघितलं अष्टांग योग. मग आपण जो अष्टांग योग बघितला, आपण ध्यान योग बघितला, आपण ज्ञान योग बघितला. मग या सगळ्या मार्गे आपण भगवंतांची प्राप्ती करू शकतो. पण जो भक्तीचा मार्ग आहे आणि त्याच भक्तीच्या योगामध्ये आज आपण शिरणार आहोत 7व्या अध्यायापासून, की हा भक्तीचा मार्ग हा सर्वात फास्ट आहे हो. सर्वात सुरस म्हणजे इतका आहे, की तो अगदी जिने मग तुम्ही अष्टांग योगामध्ये तुम्हाला यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, आसन आणि या सगळ्या गोष्टींचं पालन करून मग तुम्ही जी समाधी अवस्था घेऊन मग तुम्हाला भगवंतांच्या त्या आत्म साक्षात्काराकडे कुठेतरी वळायला अ, आपण कुठेतरी तो मार्ग अवलंबतो. पण हेच भक्ती योगामध्ये आणि या आध्यात्मिक मार्गावर आणि या भक्तीच्या सुंदर अशा मार्गाने भगवंताला प्राप्त करणं हे किती सोपं आहे. मग त्याच्यासाठी निश्चित ती श्रद्धा मनात हवी आहे. ते टप्पे मी तुम्हाला सांगणारच आहे. जसं आपण पुढे जातोय तसं निश्चित ह्या सगळ्या गोष्टी चर्चा केली जाणार आहे, की हे टप्पे कसे आहेत. आणि त्यातला पहिला टप्पा मी नेहमीच सांगत असते, की जो मनातली श्रद्धा. आज तुम्ही सगळे इथे आलेले आहात. आज रविवार आहे हो. प्रत्येकाला आपली व्यवधानं आहेत. प्रत्येकाला जे नोकरी करतायत त्यांना आपापल्या जबाबदाऱ्या आहेत, कामं आहेत, की एक रविवार पुरत नाही हो, की आपली कामं, कमिटमेंट्स. पण येस, कुठेतरी तुम्ही ही कृष्णाची सेवा करताय. श्रवणम, कीर्तनम ह्या ज्या 9 सेवेचे प्रकार त्यातला श्रवणम आणि तेच आज भगवंत अर्जुनाला सांगतायत तत् शृणु, की तू ऐक मी तुला काय सांगतोय ते. आणि म्हणूनच हा उपदेश पुढे नेला जातोय आता, की अष्टांग योगानुसार आपण कशी प्रगती करू शकतो. मग या अष्टांग योगाचे अभ्यासाचे टप्पे आपण बघितले आणि मन आपलं शत्रू आहे का मित्र आहे. मग या मनाला ताब्यात ठेवलं, हे वाऱ्यासारखं वाऱ्यापेक्षा सुद्धा पुढे पळतं हो. अर्जुन म्हणतोय, "भगवंता मला वाऱ्याला एक वेळ पकडता येईल, पण मला या मनाला पकडणं शक्य नाहीये. इतकं ते वेगाने पळतंय. इथे आहे आज तर दुसऱ्या मोमेंटला पापणी लवत नाही तर ते दुसऱ्या ठिकाणी आहे. इतकं मन चपळ आहे." अशा या चपळ मनाला संयमित करायचंय आणि मग या मनाला आपलं शत्रू बनवायचंय का आपलं मित्र बनवायचंय? हे आपल्या हातात आहे. कशाप्रकारे आपण त्याला मित्र बनवायचं आणि का त्याला ट्रेन करायचंय? का त्या मनाला संयमित करायचंय? का कुठेतरी त्याला आध्यात्मिक मार्गावर घालायचं आणि का कुठेतरी त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण मिळवायचंय? मग ते नियंत्रण कशाप्रकारे मिळवायचंय? मग त्या बुद्धीला कशाप्रकारे चलक करायचंय? त्या आत्म्याला कुठलं अन्न द्यायचंय? त्याबरोबरच मग ते मन कुठेतरी कंट्रोलमध्ये येऊन इंद्रियांना सुद्धा नियंत्रित करू शकतं. आणि हेच जाणून घ्यायचंय. आणि मग याच्यामध्ये सुद्धा भगवंतांनी सांगितलं, की एखादी व्यक्ती 10-15% पर्यंत पुढे जाते, पण ती पूर्णपणे सफल होऊ शकत नाही. असे अयशस्वी योगी पण असतात, परंतु त्यांचं नुकसान होत नाही. तर त्यांना स्वर्गलोकामध्ये जन्म मिळतो आणि पुन्हा जेव्हा ते या भौतिक युगामध्ये येतात, तेव्हा त्यांना पुन्हा धनवान किंवा श्रीमंत किंवा मग जे महान लोकं आहेत, जे आध्यात्मिक कुटुंब आहे, अशा कुटुंबामध्ये जन्म मिळतो, की जेणेकरून ते त्यांचं कर्म पुढे 40% केलं असेल, तर त्यांचं पुण्यकर्म ते 41व्या टक्क्यापासून सुरू करतात. म्हणून तुम्ही जाणता बघा, की कुठेतरी आपल्याला ते जाणवतं आणि कुठेतरी ते दिसतं बघा, की अरे ही व्यक्ती मग इतकं आपण त्याला कुठेतरी देणगी म्हणतो, कुठेतरी ईश्वरीय देणगी म्हणतो, की इतकी कशी काय 5व्या वर्षामध्ये इतकी कशी काय तोंडपाठ आहे हो भगवद्गीता. इतकं कसं काय सुंदर म्हणू शकताय हे मूल कारण ह्याला कारण आहे.
कारण कुठेतरी त्याचा अभ्यास झालेला असतो आणि म्हणूनच तीच गोष्ट पुढे की 40% भाग त्याचा केलेला असतो, पण ते कुठेतरी खंडित झालेलं असतं. त्याचं पुढच्या जन्मामध्ये ते केलं जातं आणि यालाही हा संदर्भ आहे आणि यालाही शास्त्र आहे. आणि म्हणूनच या अयशस्वी योग्यांचं गंतव्यस्थान त्यांचं नुकसान होत नाही, तर त्यांना कुठेतरी चांगल्या कुटुंबामध्येच जन्म प्राप्त होतो. आणि मग कशा प्रकारे या भक्तीच्या योगामार्फत आणि मग या योगित्व हे योगी पण कशा प्रकारे मिळवायचं आहे, जे आपण काल भक्तीच्या मार्गामध्ये शिरता शिरता आज आपण पुढे जाणार आहोत, की जे आपण जपाचं महात्म्य बघितलं, मग जे भागवतामध्ये बघितलं, जे चैतन्य चरितामृतामध्ये बघितलं, की हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा, की दुसरा कुठलाही मार्ग नाही. नामस्मरण हा कलियुगाचा एकमेव यज्ञ आहे. मग इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. मग हेच चैतन्य महाप्रभूंनी चैतन्य चरितामृतामध्ये लिहून ठेवलंय, की नामस्मरणाने तुम्ही काय साधू शकता. आणि या नामस्मरण म्हणजे अगदी काय म्हणतात ना, मुखावर ठेवलेलं. पुढे तुम्ही जेव्हा नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन हे शिकाल, की जे रूप गोस्वामींनी इतकी सुंदर त्याला तुलना दिली आहे, इतकी सुंदर त्याची उपमा दिली आहे, की या या चॅन्टिंगला, या नामस्मरणाला कुठेतरी उसाची आणि त्या उसाची अशा मुखावर साखर पेरली जाते. इतकं सुंदर त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच हे नामस्मरण का करायचे. त्याच लाईन्सवर आपण पुढे जातोय, की मग हा योगी, मग हे योगी पण कशा प्रकारे साधलं जातं. मग हे योगी पण जसं मी म्हटलं, की तो श्रेष्ठ योगी कोण आहे, जो नारद मुनी सांगितलं, की जे श्रेष्ठ योगी कशा प्रकारे, की जे ते त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत पोहोचतात आणि ज्यांनी स्वतःचा द्वेष करणं सोडलं, पण स्वतःच्या कर्माचा काय, इतरांच्या कर्माचा सुद्धा जे द्वेष करत नाहीत आणि जे इतरांचं फक्त चांगलं जाणतात आणि जे आत्मसाक्षात्काराचे जे परम तत्व जाणतायत, भगवंतांना जाणण्याचा जे प्रयत्न करतायत, असे हे श्रेष्ठ योगी जे अकर्मी आहेत, ज्यांच्या ज्यांच्या नुसत्या आपण म्हणतो ना संगाने, जसं आपण हरिदास ठाकूरांचं बघितलं, की साधू संग लवमात्रे, मग नुसत्या त्यांच्या सहवासाने सुद्धा त्या माणसामध्ये किती परिवर्तन होऊ शकतं, असे हे योगी आहेत. आणि त्यांना जाणण्याचा आज हा महिमा आपण आहोत. मग आजच्या अध्यायामध्ये आपण आज कुठल्या कुठल्या प्रकार बघणार आहोत, की कृष्णाची शक्ती बघणार आहोत. मग कृष्णाच्या ज्या शक्ती आहेत, अंतरंग शक्ती, बहिरंग आणि जी मार्जिनल, जी मध्य भगवंतांची शक्ती आहे, मग त्या शक्तीमध्ये काय आहे आणि भगवंत कुठे कुठे आपण भगवंतांना जाणू शकतो आणि त्याच्यानुसार कुठल्या व्यक्ती भगवंतांना शरण जाऊच शकत नाहीत आणि कुठल्या व्यक्ती भगवंतांचं नामस्मरण आणि भगवंतांना प्राप्त करू शकतात. अशा प्रकारे आपण या अध्यायातून जाणणार आहोत हा ज्ञान विज्ञान योग, की या ज्ञानाचं अप्लिकेशन, ज्ञानाला कशा प्रकारे त्या मार्गावरती जाणून मग त्या भक्तीच्या मार्गावरती कसं जाणलं जातं, हे आपल्याला जाणायचंय. की जे ज्ञान भगवंतांनी दिलं आहे, मग ते ज्ञान निरनिराळ्या प्रकारचं आपण बघितलं, की आपण बघितलं की तू आत्मा नाही, तू शरीर नाही, एक आत्मा आहेस. की हे हे जेव्हा व्यक्ती जाणण्याचा प्रयत्न करते, तेव्हाच ती त्या भौतिक बंधनांपासून मुक्त होऊ शकते. कारण तेव्हाच कुठेतरी इंद्रिय तृप्तीची इच्छा कमी होऊ शकते. तिथेच कुठेतरी नियंत्रण मिळवलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच या ज्ञानाला घेऊनच पुढे जायचंय. हे प्रत्येक अध्यायातलं ज्ञान घेऊन अर्जुन पुढे चाललेला आहे आणि तो सांगतोय भगवंतांना, तो विचारतोय भगवंतांना आणि भगवंत सांगतात तत् शृणु, तू हे ऐक मी काय सांगतोय. श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ योगं युञ्जन मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु तच्छृणु. तू ऐक मी तुला काय सांगतोय ते. हे तच्छृणु आणि म्हणूनच ते श्रवण. तुम्ही ही जी सेवा करताय, आज तुम्ही सगळं, जसं मी परत परत सांगेन, की रविवार आहे, तुम्ही सगळेजण इथे अध्ययनासाठी आलेला आहात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. भगवंतांना द्विगुणित काय शतगुणित आनंद होतो या गोष्टीमुळे. आणि त्याच गोष्टीला जाणण्याचा प्रयत्न करा आणि तेच आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. म्हणून भगवंत सांगतायत अर्जुनाला. श्री भगवान म्हणाले, माताजी वाचणार हरे कृष्ण. माताजी हरे कृष्ण. कनेक्शन
श्री भगवान म्हणाले, "हे पार्था, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक." मग फक्त शारीरिक योग नकोय हो. जिथे तुम्ही शारीरिक योग करून, शारीरिक व्यायाम करून तुम्ही मनाला नियंत्रित करताय, पण तिथे कृष्ण आहे का हो कुठे? तिथे कृष्ण भावना आहे कुठे? मग तुम्ही जे काल आपण बघितलं, की आपण मग कोणी बकरी योग करतंय, कोणी बिअरची बॉटल हातात घेऊन बिअर योग करताय, ना कोणी मग अगदी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा योग आणि एक्सरसाइज शिकल्या जातायत आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे योग आणि शरीराला अगदी त्रास देऊन मग कुठेतरी अघोरी गोष्टी सुद्धा करत होते लोकं. पण त्या अघोरीपणाची खरंच गरज आहे का हो? त्या अघोरीपणाची खरंच गरज आहे? कुठेतरी शारीरिक त्रासाची खरंच गरज आहे? मग हे सगळं फक्त दिखाव्यासाठी मग त्याला भगवंतानीच म्हटलंय, जे प्रभुपादांनी खूप सुंदर त्याला एक संज्ञा दिली आहे. शो बॉटल स्पिरिच्युअलिझम. मग हे फक्त शो बॉटल दाखवण्यापुरतं स्पिरिच्युअलिझम. मग ती सुद्धा ही का हे सगळे योगी लोकं करतायत. मग तो पूर्ण योगी होऊ शकत नाही, जोपर्यंत तू माझ्या भावनेने परिपूर्ण होऊन योगाभ्यासाद्वारे, मग ज्या योगांद्वारे तू मला जाणण्याचा प्रयत्न करतोयस, की ज्या प्रकारे तू मनाला नियंत्रित करून आणि माझ्यावरती मन आसक्त करून मला पूर्णपणे निस्संदेह की परमात्म्याचा अंश आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. कारणांचे परम कारण हे भगवंत आहेत. हे जेव्हा तू निस्संदेह, हा निस्संदेह या शब्दावर मी मुद्दाम थोडंसं प्रेशर देईन, थोडासा दाब देऊन बोलीन, कारण निस्संदेह मनात कुठलीही शंका नकोय हो. मनात कुठल्याही मग कृष्णाला जाणताना मनात शंका नकोय आणि त्या शंकाच कुठेतरी ब्लॉकर्स आहेत. त्या शंकाच कुठेतरी अडथळे आहेत. हे प्रयत्न करा आणि म्हणून तू पूर्णपणे निस्संदेह कसा मला जाणू शकशील ते आता ऐक. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्हीही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. मी तुला आता पूर्ण ज्ञानाची तुला मी माहिती देतोय. मी तुला पूर्णपणे ज्ञान देतो. हे जाणल्यावर तुला जाणावयासाठी तुला काहीही माहीत करून घेण्यासाठी शिल्लकच उरणार नाही. म्हणजे मी तुला आता या प्रत्येक अध्यायाद्वारे इथे अध्याय दिलेत. जसं मी म्हटलं, की 45 मिनिटं भगवंतांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रावर हे सांगितलंय हो. कुठे कॉन्फरन्स रूममध्ये गेले नाही, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन मी बस आता मी तुला भगवद्गीता सांगतोय असं नाही. प्रत्यक्ष 45 मिनिटं हा फक्त संवाद आहे आणि हे जे श्लोक आहेत, की ते भगवंत आता सांगतायत, की असं हे ज्ञान आहे आणि असं हे दिव्य ज्ञान आहे आणि प्रत्यक्ष की जे आज तुम्हा आम्हाला गरज आहे हो ज्याची. आणि म्हणूनच तुम्हा आम्हासमोर भगवंत आले तरी तुम्ही जाणू शकणार नाही. बाजूला श्रीकृष्ण येऊन उभे राहिले तरीही तुमची आमची तेवढी पात्रता नाहीये, कारण आपण हे सदोष इंद्रिय आहेत. आपण जाणू शकणार नाही आणि हाच कुठेतरी निस्संदेह भगवंतांना जाणायचंय आणि ती कृतज्ञता जाणून घ्यायची आहे. हे प्रत्यक्ष ज्ञान आपल्याला जाणून घ्यायचंय. की कुठेतरी तुमच्या आमच्यासाठी ही भगवद्गीता ही सगळी योजना आहे. ही भगवंतांची योजना आहे. या अर्जुनाला असमंजस का केलंय हो? तुम्हा आम्हाला ही गीता मिळावी. तुमच्या आमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचावं. हे अप्रत्यक्ष नाही तर प्रत्यक्ष ज्ञान पोहोचावं. हे प्रॅक्टिकल तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आपण आचरणात आणू शकतो असं हे दिव्य ज्ञान आहे. आणि हे दोन्हीही प्रकारचं ज्ञान मी तुला आज देतोय, की ज्यामुळे तुला जाणण्यासाठी म्हणून काही आवश्यकच उरणार नाही. तू सगळ्या प्रकारचं ज्ञान घेऊ शकशील. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यत्तति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. बघा, इथे तुम्हाला चित्रात दिसतंय. मग असे असंख्य ही मॅरेथॉनची एक तुम्हाला चित्र आहे. मग तुम्ही मॅरेथॉन बघता. या मॅरेथॉनमध्ये हजारो, लाखो लोकं पळत असतात हो. कितीतरी लोकं भाग घेतात, सहभाग घेतात. परंतु त्याच्याबरोबर शेवटच्या टप्प्यापर्यंत कोण जातं हो? सगळेच नाही जाऊ शकत. कारण प्रत्येकाची एक शारीरिक क्षमता असते. प्रत्येकाची एक काही मग काही जण थांबतात, काही थकतात, काही होतात. मग अशा प्रकारे करता एकच कुठेतरी व्यक्ती असते जी विजयाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचते. मग ते सहभाग घेणं निश्चित महत्वाचं आहे. परंतु काय, तर सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. बघा,
की तत्वतः भगवंतांचं हे तत्व जाणून घ्यायचंय आणि हा जाणण्याचा प्रयत्न या आध्यात्मिक मार्गावरती नुसतं मग तुम्ही आम्ही काय आहोत, तुम्ही आज आला आहात या अध्ययन वर्गाला बघा, की मी तुम्हाला हेच एक उदाहरण तुमच्यापर्यंत ठेवू शकेन, की हजारो लोक मग अक्षरशः तुम्हाला दिसेल 500, 600, 700 अशा अनेक लोकांनी रजिस्ट्रेशन केलं हो. रजिस्ट्रेशन दिसताना 13 तारखेला वर्ग चालू होणार आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन करायला आम्ही अगदी घाई करतोय. मग कितीतरी शंका विचारल्या जातात, कितीतरी गोष्टींचं विचारलं जातं, की जे आमच्या परीने आम्ही प्रयत्न करून त्यांना तिथपर्यंत पोहोचवतो. रजिस्ट्रेशन केलं जातं आणि मग कुठे हो? मग काय होतंय? मग रजिस्ट्रेशन केल्यानंतर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अहो काय पण तुम्ही ज्ञान काय घेताय? मग तुम्ही कुठे कमी पडताय का तुम्ही स्वतःला जाणायला कमी पडताय? की मग तुम्ही कुठेतरी बघा, स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करा, की ते दुर्मिळ लोकांमध्ये मग आज तुम्ही 30-40 जी लोकं आहात, की जी लोकं पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. मी म्हणत नाही, शेवटी हे बघा, हे ज्ञान ज्याचं त्याचं देण्याची एक क्षमता असते. मी त्याही दृष्टीने काही बोलत नाही. परंतु कुठेतरी तो पेशन्स, कुठेतरी ती धीरता ठेवणं महत्वाचं आहे. ते ज्ञान प्रत्यक्षामध्ये हे जे काही आमचे शिक्षक सुद्धा आता ज्या आमच्या टीमचे शिक्षक देतात, जो तो आपल्या परीने प्रयत्न करून ज्याच्या त्याच्या अभ्यासाद्वारे निश्चितच ते जे संवाद आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा वेळेअभावी प्रत्येक श्लोक मला 2-3 अशी पत्र, मला 2-3 असे मेसेजेस आले. पण वेळेअभावी आम्ही प्रत्येक श्लोक नाही घेऊ शकत हो. आज मी ठरवलं तरी मी 30 श्लोक तुमच्यापर्यंत नाही घेऊ शकणार आणि प्रत्येक श्लोकाचा म्हटला तरी तो प्रयत्न आहे. प्रत्येक श्लोकाचा जवळ-जवळ 90% घेतले जातात. पण प्रत्येक श्लोक जो म्हणण्याचा सुद्धा माझा म्हणून मी सांगते, की त्या म्हणण्याला सुद्धा एक एक कुठेतरी पद्धत आहे आणि निश्चितच ती संस्कृत ती उच्चार आणि त्या गोष्टीलाही तितकंच महत्व आहे. नाहीतर त्या अर्थामध्ये खूप विभ्रंश होतो, अपभ्रंश होतो त्या अर्थाचा आणि म्हणून तेही तितकंच महत्वाचं आहे. परंतु तुमच्याकडून असलेला धीर, मग पेशंटली ती गोष्ट किती आत्मसात करायची हे पण तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून पहिल्या, दुसऱ्या अध्यायानंतर हे आमचे जे व्ही-एफ-एसची टीम आहे, व्हॉलंटियर फॅसिलिटेटर टीम, ती तोच प्रयत्न करते, की प्रत्येकाच्या काही वेळेचं आहे का तुम्हाला? कुठलाही तुमचा काही त्रास असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल, ते आमच्यापर्यंत पोहोचवा आणि हे तुम्ही ज्ञान पूर्ण करा हो. हे तुम्ही 4थ्या-5व्या अध्यायावरून जाणून घेऊ नका, की झालं इस्कॉनचं फक्त असंच आहे हो. इस्कॉन फक्त सांगतंय, की कृष्णाला माना, कृष्णाला जाणा आणि फक्त भगवंत इतकंच. मग मग आपल्या या थोडक्या आणि थोडक्या ज्ञानाने आपण बघा कितीतरी टोकाला जातो आणि हे करणं किती उचित आहे. हे तुम्ही स्वतःला पडताळून बघा आणि त्यासाठी मी नक्कीच सांगेन, की पहिल्या दिवसापासून मी 2 गोष्टी सांगते, की एक म्हणजे नामस्मरण जो या कलियुगाचा यत्न आहे, की त्यांनी तुमचं सामर्थ्य वाढवून तुम्ही मग मग तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने असं म्हणत नाही तुम्ही याच मार्गाने तुम्ही तात्पर्यही वाचा. तुम्ही हे अध्ययन वर्ग जॉइन करताय. या अध्ययन वर्गात तर तुम्हाला फक्त एक बेसिक तुम्हाला ज्ञान दिलं जातंय. पण त्याचा पुढे निश्चितच तुम्ही तुमच्या पातळीवर तुम्हाला जितकं जमेल तितकं सखोल जाऊन अभ्यास करा. आणि म्हणूनच एखादीच व्यक्ती असते, जी या भगवंतांना तत्वतः जाणण्याचा प्रयत्न करते आणि म्हणूनच या भगवंतांना काय जाणायचंय? या भगवंतांना जाणण्यासाठी ही सुंदर आकृती आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला जाणून घ्यायचंय, की कशाप्रकारे भगवंतांच्या शक्ती आहेत आणि भगवंतांच्या शक्ती आणि भगवंतांनी ही जी भौतिक निर्मिती केलेली आहे, त्याच्यामध्ये काय-काय जसं आपण म्हटलं मनुष्याचं शरीर कशाने बनलेलं आहे, तर मनुष्याचं शरीर हे भगवंतांचीच देणगी आहे आणि मग कशाप्रकारे ते पृथ्वी, आप, अ, अ, अग्नी, आकाश आणि वायू, आकाश आणि जल या गोष्टींनी पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश सॉरी मी एका गोष्टीला दोनदा म्हटलं. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकारम् इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. बघा, या प्राकृतिक शक्ती आणि भगवंतांच्या कुठल्या शक्ती आपण जाणून घेणार आहोत. भगवंतांच्या शक्ती आहेत, ज्या भगवंतांनी या प्रकृतीची, या ज्या भौतिक प्रकृतीची निर्मिती केली, त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या शक्ती इन्व्हॉल्व आहेत. कशा प्रकारच्या शक्तींपासून त्याची तर बघा तुम्ही इथे दिसेल हे भगवंतांचं आणि हे शरीर आहे की ज्याच्यामध्ये बघा किती सुंदर आकृत्या आहेत. मग त्यांच्या कुठल्या गोष्टीपासून काय काय आहे तर तुम्हाला खुलासा सांगण्यासाठी मी सांगेन की बघा तुम्ही त्यांच्या मांडीमध्ये तुम्ही हे बघाल तुम्ही त्यांच्या या भागामध्ये सागराला बघाल
पर्वतांना बघाल आणि मग त्यांच्या हाडांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पर्वत बघाल, त्याच्यानंतर या भागामध्ये ढगांना बघाल, अशा प्रत्येक, मग वरच्या भागामध्ये तुम्ही क्लाउड्स बघताय, ढग बघताय, अशा त्यांच्या प्रत्येक शरीरामध्ये पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, आणि त्याच बरोबर जे मन, बुद्धी आणि जो खोटा अहंकार घेऊन जे मनुष्य जगतो आहे, या सगळ्या भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि त्या कशा प्रकारे आहेत ते जाणा, की भगवंतांची ही पराशक्ती आहे, अपराशक्ती आहे, की भगवंतांची ही अंतरंग शक्ती आहे, बाह्य रंग शक्ती आहे, आणि भगवंतांची एक मार्जिनल, म्हणजे कुठेतरी त्या आपण म्हणतो ना, की त्या रेषेलगत अशी जी एनर्जी आहे, की भगवंतांनी या सगळं जीविताला निर्माण केलेलं आहे. हे महाभाव अर्जुना, या व्यतिरिक्त माझी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. बघा, म्हणजे ही जी प्रकृती आहे, या प्रकृतीमध्ये हे सगळं आहे. ही अपरा प्रकृती ज्या भौतिक प्रकृतीमध्ये, मनुष्य ज्या भौतिक प्रकृतीमध्ये, ज्या मायेच्या आच्छादनाखाली ज्या गोष्टीमध्ये वेढला गेलेला आहे, ती भगवंतांची अपरा म्हणजे कनिष्ठ शक्ती आहे. आणि भगवंतांची जी दिव्य आणि जी पराशक्ती आहे, त्या पराशक्तीचाच आपण एक भाग आहोत. त्या पराशक्तीमध्येच, त्या स्पिरिच्युअल, मग त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये एक गोष्ट जी आपण का स्वतःला त्या मार्जिनल, का स्वतःला मध्यावर ठेवलं गेलंय भगवंतांच्या त्या एनर्जीमध्ये, कारण कुठेतरी आपण भौतिक जगामध्ये आणि आध्यात्मिक जगामध्ये याच्या टोकावर आहोत कुठेतरी. आणि ही जीव निर्मिती भगवंतांनी केली गेलेली आहे, भगवंतांपासून केली आहे. आणि म्हणूनच कुठेतरी आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत. हा आत्मा आहे, हा परमात्म्याचा अंश आहे, म्हणून आपण देव नाही, अंश आहोत. आपण एकरूप नाही होणार, आपलं अस्तित्व वेगळं आहे. जसं एक आई एका मुलाला जन्म देते बघा, एक आई एका मुलाला जन्म दिल्यानंतर ते सेपरेट होतात. दोन वेगवेगळं अस्तित्व असतं, नाळ असते ती कापली जाते, आणि कुठेतरी ती आई आणि मूल वेगळं होतं, ते अस्तित्व वेगळं असतं. तसेच आपण या परमात्म्याचे अंश आहोत, पण आपण एकरूप. आणि हे जे कुठल्या मायावादी आणि तर्कवादी तत्वज्ञानी लोकांकडून म्हटलं जातं ना, हे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने मांडलं जातं, की भगवंतांची एकरूप होणं म्हणजे तल्लीन होणं, आणि ज्या नामस्मरणाने तल्लीन होणं हे वेगळं, पण भगवंतांचं आणि आपलं अस्तित्व वेगळं आहे. आणि या अस्तित्वाला जाणून घ्यायचं, आणि म्हणून आपण आपण क्वालिटीनी आपण आपण भगवंतांसारखेच आहोत, आणि म्हणून भगवंत हे ज्ञान देतायत आपल्याला. आणि म्हणून अर्जुनाला हे ज्ञान दिलेलं आहे, की जे ज्ञान घेण्याची आपली पात्रता आहे, म्हणून आपल्याला त्या आध्यात्मिक मार्गावरती आपण घालू शकतो. आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणूनच आपल्या या भौतिक जगामध्ये अडकायचंय का भगवत धामाला जायचंय, हे आपण निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणूनच हे महाभाव अर्जुना, या पराशक्तीमध्ये हे जीवित आहेत. या व्यतिरिक्त म्हणजे त्या अपरा, या कनिष्ठ शक्ती व्यतिरिक्त माझी ही पराशक्ती आहे. या पराशक्तीमध्ये आध्यात्मिक आणि या जीवितांना कशा प्रकारे मी जन्म दिलेला आहे, आणि मग त्यांना त्या अपराशक्तीत, की जे कशाचा आनंद घेतात, ते अपराशक्तीचा आनंद, ते अपरा म्हणजे या भौतिक जगामध्ये आहे. आणि कशा प्रकारे स्वतःला त्या मायेच्या गोष्टीमध्ये वेढून घेतलेलं आहे. पण त्यांना काय करायचंय, आणि म्हणूनच त्यांनी स्वतःला कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावर आणि या माझ्या पराशक्तीमध्ये कशा प्रकारे सामर्थ्यवान करायचंय. आणि म्हणून बॉल इज इन युअर कोर्ट, की तुम्हाला त्या भौतिक जगात जायचंय का आध्यात्मिक मार्गावर जायचंय, भगवत धामाकडे वाटचाल करायची, हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, याचा उत्पत्ती आणि प्रलय करताही मीच आहे, हे निश्चयपणे जाण. की ही भौतिक प्रकृती आणि ही आध्यात्मिक, जसं आपण बघितलं की भौतिक आणि आध्यात्मिक यातला फरक बघितलाय, की भौतिक जगामध्ये आपण आहोत, आपल्याला परमात्म्याने निर्माण केलेलं आहे, परंतु आध्यात्मिक जगापासून आपण आत्ता वेगळे आहोत. आणि भगवंतांच्या या आध्यात्मिक जगाकडे जर वाटचाल करायची असेल, तर या भौतिक बंधनांपासून कुठेतरी मुक्त व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावरती
वाटचाल करायला लावायचे आणि म्हणून तू निश्चितपणे जाण. म्हणून आपण आपला आत्मा आणि शरीर हे वेगळं आहे. भगवंतांचा आत्मा आणि शरीर हे एकच आहे. भगवंत मायेचे नियंत्रक आहेत. आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. मग हे जे सगळे ग्रह आहेत आणि म्हणूनच इथे मी 2 संज्ञा तुम्हाला सांगेन की भगवंतांच्या मग जे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. मग या गर्भोदकशाही विष्णूंपासूनच अनेक त्यांच्या श्वासांपासून अनेक ब्रह्मांड निर्माण केली आहेत आणि मग हे ग्रह असे इतके मोठे ग्रह कशा प्रकारे अवकाशामध्ये तरंगू शकतात, कारण ती भगवंतांची शक्ती आहे. भगवंत प्रत्यक्ष आहेत की ज्याच्यामध्ये ते गर्भोदकशाही आणि क्षीरोदकशाही विष्णू या रूपामध्ये अवतरित आहेत. आणि म्हणूनच भगवंतांच्या की दुसरं कुठलंही श्रेष्ठत्व नाहीये की आपण भगवंतांच्या ओवलेल्या त्या दोऱ्यावरती आहोत. आपण त्या माळेतल्या मण्यांपैकी आहेत. जर त्या दोराच नसेल तर कशा प्रकारे आपलं अस्तित्व असेल बघा. की मग एक निर्जीव वस्तू तुम्ही एक्झाम्पल घ्या की ज्या प्रकारे एक कार आहे, ती कार पडून आहे तोपर्यंत ठीक आहे. त्याच्यात जेव्हा ड्रायव्हर जाईल, तिला चालवेल तेव्हाच तिला महत्व आहे ना. नाहीतर हे सगळं निर्जीव आहे हो. नाहीतर ही शक्ती नाहीये. आणि म्हणूनच या गोष्टीचा भोगता कोण आहे? भोक्तारम यज्ञ तपसा, भगवंत याचे ओनर आहेत. म्हणून अर्जुन, म्हणून प्रभुपाद म्हणतायत की माझं काय आहे हो. 5व्या अध्यायात आपण बघितलंय की संन्यास, कर्मसन्यास, पण जी गोष्ट माझी नाहीच आहे, जी भगवंतांची आहे, त्याचा मी काय संन्यास घेणार आहे? भोक्तारम यज्ञ तपसा, की ज्याचा उच्च भोक्ता हा भगवंत आहे. आणि हे जो जाणण्याचा प्रयत्न करतोय तोच त्या परमतत्वाला पोहोचू शकतो. तोच त्या आत्मसाक्षात्कारी भावनेपर्यंत पोहोचू शकतो. तोच भगवंतांना जाणू शकतो. आणि म्हणून हे ओळलेल्या मण्यांप्रमाणे की भगवंतांवर आश्रित आहे सगळं, कारण तो दोरा महत्वाचा आहे. कारण नाहीतर ते सगळे विखुरलेले मणी आहेत हो. अशा प्रकारे या माळेच्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. मग हे भगवंत कुठे आहेत हो? या भगवंतांना जाणण्यासाठी मग भगवंतांना जायला, शोधायला जायची गरज नाही. भगवंत कशामध्ये मिळू शकतात? रसोहम रसोहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशी सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खेम पौरुषम नृषु. अच्छा, या 8व्या श्लोकापासून मी भगवंतांचं थोडंसं ऐश्वर्य तुम्हाला सांगणार आहे. आणि भगवंतांना तुम्ही कुठे बघू शकता त्याचं खूप सुंदर वर्णन प्रभुपादांचं आहे आणि ते मला अगदी वाचल्यापासून राहणार नाही. म्हणून मी त्याच पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन की 8व्या ते 11व्या श्लोकापर्यंत भगवंतांचं ऐश्वर्य कशा प्रकारे भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. मला तो फक्त अध्याय काढू दे. तर बघा, भगवंत सांगतायत, हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य देखील मीच आहे. मग तू मला कुठे शोधायला, तू कुठे मला जाणू शकतोस? तू कशा प्रकारे माझं तत्व जाणू शकतोस की तू मला पाण्याच्या चवीमध्ये. मग बघा, ही पाण्याची चव, एखादी तहानलेली व्यक्ती असेल, तिला जर तुम्ही दूध समोर केलं तर दूध नाही हो, ते पाणी, त्या व्यक्तीला ते पाणी अमृता समान वाटतं. तिथे कुठेतरी पाणी, आणि मगच तुम्ही त्या गोष्टीची चव घेऊ शकता. अशा या पाण्याची लाळेच्या स्वरूपामध्ये बघा की जेव्हा एखादी पदार्थ तुम्ही खाता, जेव्हा तो तुमच्या लाळ ग्रंथींमध्ये मिक्स होतो तेव्हाच तुम्हाला त्याची चव कळते. अशा या चवीमध्ये भगवंत आहेत. अशा या पाण्याच्या रसामध्ये भगवंत आहेत. पाण्यातील जो रस आहे आणि जो ज्या वनस्पतींना, इतर सगळ्यांना जो रस दिला जातो, त्या चंद्रा सूर्यामध्ये मी आहे, त्यांचा प्रकाश मी आहे. आणि मग या सगळ्याचा की जे तेज आहे ते भगवंतांमार्फत आहे. अशा या परम तत्वाला मग हे तत्व जाणून घ्या. या तत्वतः तू भगवंतांना तत्वाने कसा जाणू शकतोस? तर पृथ्वीचा मूळ, मग हे कौंतेया, पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे. हे बघा, या चार्ट प्रमाणे आहे, पण हे वर्णन मला तात्पर्यात वाचायला खूप छान वाटेल म्हणून मी तुमच्यासाठी वाचतेय, जशी आहे तशी त्या भगवद्गीतेच्या पुस्तकातूनच वाचते प्रभुपादांच्या. पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे आणि अग्नीमधील उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे आणि सर्व तपस्व्यांचं तप मी आहे.
हे पार्था, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी आहे. मी बलवानांचे बल आहे. बघा, जे बलवान आहेत व्यक्ती त्यांच्या बलामध्ये मी आहे. आणि जे काम तसेच आसक्ती रहित असते, बलाचं काम जे, मी बलवानांचं बल आहे पण त्या आसक्ती विना, याच्यावर पुढे मी येते. हे भरतर्षभ अर्जुना, धर्म तत्वान विरुद्ध नसणारा कामही मीच आहे. मग त्याच्यातही भगवान दिसतील की धार्मिक तत्वांच्या विरुद्ध नाही, की ज्या प्रकारे मग भगवंत सगळ्या गोष्टींमध्ये आहेत, भगवंत या सगळ्या तत्वांमध्ये आहेत. या तत्वांना जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच या सगळ्या ऐश्वर्याला, या भगवंतांची, आपण विभूती भगवंतांच्या बघणार आहोत 11व्या अध्यायापर्यंत मध्ये जे विश्वरूप दर्शन बघू, त्याच्यानंतर भगवंतांच्या विभूतींचं सुद्धा दर्शन होणार आहे, की प्रत्यक्ष भगवंतांनी कशा प्रकारे 10व्या अध्यायात त्यांचा विभूती योग आपण बघणार आहोत. आणि म्हणूनच सात्विक राजसिक हे पुढे जाऊन आहे, की कशा प्रकारे भगवंतांना तुम्ही जाणू शकता आणि कशा प्रकारे मग या त्रैगुणांच्या या सगळ्या तत्वांना जाणल्यानंतर की कशा प्रकारे ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त एवेति तन्तान् विद्धि नत्वं ते नत्वहं तेषु ते मयि. सात्विक, राजसिक आणि तामसिक, बरं का, 3 हे त्रैगुण आपण बघितले. हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. बघा, हे चित्र सांगतंय तुम्हाला सगळं, की म्हणूनच कुठेतरी भगवंत आपल्यापेक्षा वेगळे कसे आहेत. कारण अर्जुनाला भगवंतांनी सगळ्या दृष्टीने सांगितलं की मग तू माझ्या बरोबर आहेस, पण तुला तेव्हाच आठवत नाहीये, परंतु मी हे तुला सांगू शकतो की तू काय होतास त्यावेळेला. आणि कारण ते प्रकट झालेले आहेत. भगवंत हे आज जन्म अजन्म आहेत आणि भगवंत प्रकट होत आहेत. त्याचप्रमाणे भगवंतांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. या त्रैगुणांची निर्मिती सुद्धा भगवंतांनीच केली आहे, की त्या शक्तीनेच, भगवंतांच्या शक्तीनेच हे त्रैगुण अभिव्यक्त म्हणजे त्या मनुष्याद्वारे व्यक्त होतात. आणि ती सात्विकता, राजसिकता, मानसिक तामसिकता ही भगवंतांच्या शक्तीद्वारेच व्यक्त होत असते. परंतु भगवंतांचा यावर काहीही प्रभाव नाहीये. भगवंतांवर याचा काहीही प्रभाव नाहीये, कारण भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहेत. ते भगवंतांच्याच अधीन आहेत. बघा, या चित्रात तुम्हाला बघताय की आपण मायेच्या अधीन आहोत, आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत, पण भगवंतांचा याच्यावरती काहीही प्रभाव भगवंतांना याच्यावरचा, त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव पडत नाही. ते अप्रभावित आहे त्या गोष्टींनी. त्यांच्यावर त्या मद, मोह आणि मत्सर या गोष्टीचा, क्रोध, काम, लोभ या गोष्टीचा अजिबात प्रभाव पडत नाही. जसं मी त्या दिवशी म्हटलं की कमळाच्या पानाप्रमाणे, की त्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा प्रभाव पडत नाही. अशी जेव्हा त्या व्यक्तीबद्दल वर्णन केलं जातं, तीच म्हणजे भगवंत तसेच आहेत. आणि भगवंत अप्रभावित आहेत या गोष्टींनी. आणि त्याच्या उलट ही माया भगवंतांच्या अधीन आहे. आणि म्हणूनच त्रैगुणांनी, सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणत नाही. आणि म्हणूनच कुठेतरी हा सगळा बघा, की कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग तुम्ही इथे बघताय मनुष्य कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींमध्ये इतका अडकला गेलेला आहे, मायेच्या जाळ्यामध्ये इतका अडकला गेलाय की तो माझं स्वरूप जाणत नाहीये. त्याला भगवंत वाट बघतायत की तू तू ये, मी तुझी वाट, की हे भौतिक शरीर जर तुला पुन्हा नको असेल, जेव्हा देहत्याग करशील, जेव्हा या शरीराचा जेव्हा वृद्ध होऊन त्याग होईल, तेव्हा तू भगवत धामाची प्राप्ती करायची असेल तर निश्चितपणे भगवंतांना जाण्याचा प्रयत्न कर. आणि त्या स्वरूपाला मग आपण 14व्या अध्यायात त्याच्यावर येणार आहोत, की कशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक ह्या त्रैगुणांचा प्रभाव आपण कशा प्रकारे जाणू शकतो. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. एक सेकंड ना, मी जरा पाणी पिते. टीना माताजी, आहात का तुम्ही? वाचणार? तुमचा इंटरनेटचा इश्यू दिसतोय. हरे कृष्ण.
नाही काय करू शकत. ठीक आहे. ती प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती अतिशय दुस्तर आहे. परंतु जे मला शरण आलेले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. मग या मायेखाली तू आहेस. तू मायेच्या नियंत्रणाखाली आहेस, जी अतिशय दुस्तर आहे. म्हणजे तुला खूप फिरवणारी आहे त्या मायेच्या जालात. पण तू जर मला शरण आलास, तू जर मला जाणण्याचा प्रयत्न केलास, तर बघ, मी तुला तू या सगळ्या महासागरामध्ये आहेस. भौतिक सागरामध्ये तू गटांगळ्या खातोयस. पण त्या गटांगळ्या खाताना तुला हात द्यायला मी आहे. पण तो हात तुला दिसला पाहिजे रे. आणि म्हणूनच इथे, की त्या मायेला मग जेव्हा तू भगवंताला जाणशील, तू भगवंत आहेत हे जेव्हा जाणशील, तेव्हा तू या मायेच्या महासागरातून निश्चितपणे तरुण पलीकडे जाशील. आणि हेच तू जाणण्याचा प्रयत्न कर. आणि मग कुठल्या प्रकारची लोकं मला शरण येऊ शकत नाहीत. भगवंत सांगतायत आता, की कुठल्या प्रकारच्या व्यक्ती या भगवंतांना 1 सेकंद द्या हां मला. एक 2 मिनिटं द्या मला. हां, क्षमस्व हां. मला एक ते कुरिअरच्या संदर्भात ते विचारायला आलेले मिस्टर माझे. हरे कृष्ण. तर कशाप्रकारे या 4 व्यक्ती मग भगवंत आता सांगतायत, की भगवंतांना जाणायचंय. मग भगवंतांना जाणण्यासाठी सुद्धा कुठल्या व्यक्ती, मग कुठल्या प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना जाणू शकतात आणि कुठल्या प्रकारच्या भगवंतांना जाणू शकत नाहीत. नमाम दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमः मायया परुतज्ञाना आसुरं भावमाश्रितः. मग जे अत्यंत मूर्ख आणि दृष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येऊ शकत नाहीत. जे आपण दैवासुर योग विभाग योगात पण बघणार आहोत 16व्या अध्यायात, की ही व्यक्ती, ह्या 4 व्यक्ती जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, दृष्ट आहेत आणि जे मायेमुळे अज्ञानी आहेत, असे हे अज्ञानी आणि असुर लोक
मग म्हणून आपण जिथे बघणार आहोत, की हे जे अतिरेकी निर्माण होतात, असे हे जे नराधम निर्माण होतात, की लोकांच्या जीवावर उठतात, की स्वतःच्या लोकांचा सुद्धा त्यांना मारण्यामध्ये, ज्यांचा खून करण्यामध्ये सुद्धा ते काही पुढे-मागे बघत नाहीत. अशा प्रकारचे नराधम आणि दुष्ट आसुरी प्रवृत्तीचे लोक हे भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाहीत आणि हे लोक भगवंतांना कधीच जाणू शकत नाहीत. पण याच्याच बरोबर कुठल्या 4 प्रकारचे लोक हे भगवंतांना जाणू शकतात, तर हे चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा मात्र मला माझी भक्ती करू लागतात. ते कुठले पुण्यार्थी आहेत? ते कुठले पुण्यवान लोक आहेत? तर त्याच्यामधलं पुण्यवान लोकांपैकी एक अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. मग बघा हां, लक्षात घ्या, की प्रत्येकाचं कारण कुठलं आहे? पण भगवंतांच्या भक्तीमध्ये ते स्वतःला लीन करू शकतात. अशा व्यक्तींची सुरुवात वेगळी असते, परंतु ते कशाप्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये, त्या अविट भक्तीमध्ये स्वतःला लीन करू शकतात. मग त्याच्यामध्ये बघा आर्त, आर्त बघा आर्ताचं उदाहरण दिलंय द्रौपदी. आर्त म्हणजे कुठेतरी संकटात आहे ती व्यक्ती, दुःखात आहे ती व्यक्ती आणि म्हणून ती भगवंतांचा धावा करतीये. भगवंतांचं नामस्मरण करतीये. अशा व्यक्तीला भगवंत, अशा द्रौपदीचं भगवंतांनी रक्षण केलेलं आहे. आर्त अवस्थेमध्ये तिने भगवंतांचा धावा केलेला आहे आणि मगच ती भगवंतांच्या त्या भक्तीत, कारण तितकी शुद्ध होती मनाने आणि तितकं भगवंतांवर विश्वास होता, दृढ श्रद्धा होती, की भगवंत माझं रक्षण करतील या क्षणी, जेव्हा माझा अपमान होतोय भर सभेमध्ये, अशा वेळेला दुसरं तिसरं कोणी नाही, फक्त भगवंत माझं रक्षण करू शकतात. अशा या आर्त अवस्थेमध्ये ज्याचं उदाहरण द्रौपदी माता आहे आणि ती आर्त अवस्थेमध्ये भगवंतांचा धावा करते, जी भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला आणू शकते. तेच हे गजराज महाराज, जे हे गज महाराज, की ज्यांच्या ज्यांचा पाय मगरीने पकडलेला आहे, परंतु ज्यांनी जाणलंय की भगवंतांची सेवा, मग त्यांना एक पत्रम पुष्पम फलम तोयम आपण 9व्या अध्यायात बघणार आहोत, की भगवंताला फूल अर्पण करतायत आणि भगवंतांची सेवा करतायत, जरी ते कुठेतरी संकटात सापडलेत आणि मग त्या संकटात भगवंत प्रत्यक्ष त्या मगरीशी युद्ध करून गजराजांचा गजमोक्ष ज्यांचा ज्यांचं वाचवतात, ज्यांचं रक्षण करतात. असे हे गजेंद्र महाराज आणि अशा या गजेंद्र महाराजांना नंतर मुक्ती मिळाली आहे, मोक्ष मिळालेला आहे, की ज्या प्रकारे ते भगवंतांच्या सेवेमध्ये, की त्या आर्त अवस्थेमध्ये ते भगवंतांची सेवा करतायत, भगवंतांना जाणायचा प्रयत्न करतायत आणि म्हणूनच ते कुठेतरी पुढे जातायत त्या मार्गावरती. मग त्याच्यानंतर कुठला तर अर्थार्थी. मग हा अर्थार्थी कोण आहे? तर जसं उदाहरण घेताना ध्रुव महाराज, सुग्रीव महाराज, की ध्रुव महाराजांनी, की ध्रुवाला जिथे तुम्ही बघाल, की हे ध्रुव महाराज दिसतायत, की जे जंगलामध्ये जाऊन नंतर त्यांनी नामस्मरण तप केलं आणि ज्यांना नारद मुनींनी ज्यांना सांगितलं, की त्यांना भगवंतांना जाणायचं जेव्हा होतं, जेव्हा एक गोष्ट आहे त्याच्यामागे, की त्या 2 राण्या होत्या उत्तम राजाच्या आणि त्याच्यापैकी एकीचा जे सुनीतीचा पुत्र हा ध्रुव महाराज आणि परंतु त्या दुसऱ्या सावत्र राणीने ध्रुव महाराजांना त्यांच्या मांडीवरून उतरायला सांगितलं, तेव्हा ध्रुव महाराजांना खूप वाईट वाटलं. असे हे ध्रुव महाराज आपल्या आईकडे जातात आणि विचारतात, की मला हवंय, मला सुद्धा राज्य हवंय, मला वडिलांकडे जायचंय. तेव्हा ती म्हणते, जा तू आधी कृष्णाला शोध आणि कृष्णालाच हा प्रश्न जाऊन विचार. आणि म्हणूनच ते त्या वयाच्या 5व्या वर्षी कृष्णाच्या शोधामध्ये भगवंतांना जाणण्यासाठी जंगलामध्ये जातात आणि तिथे तप करतात. तिथे त्यांना नारद मुनी सांगतात सुद्धा, अरे तू एवढा लहान आहेस, तू आता परत जा, तू नाही करू शकणार हे पूर्ण. तेव्हा ते म्हणतात, नाही, त्या त्या ओढीनी, त्या ओढ अर्थार्थीची होती, की मला ते मिळवायचंय, पण त्या मिळवण्याच्या याच्यात ते भगवंतांचं, मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र त्यांना नारद मुनी देतात आणि म्हणतात, तप कर भगवंतांचं. आणि मग भगवंत त्यांना प्रसन्न झालेत, भगवंतांनी दर्शन दिलंय. पण भगवंतांनी दर्शन दिल्यावर नको हो दुसरं काही, मन अर्थार्थीमध्ये होतं
मन कुठेतरी त्याची याचना करत होतं, पण भगवंतांना बघितल्यावर दुसरं तिसरं काहीही नको आहे हो मला. आणि त्याच फक्त की भगवंतांनी आणि मग त्यांना ध्रुवलोक मिळालेला आहे, की जो स्थिर असा ध्रुव तारा आपण बघतो, अशा प्रकारे त्यांना त्या ध्रुवलोकामध्ये भगवंतांनी स्थान दिलेलं आहे, की कशाप्रकारे मग आर्त झाले अर्थार्थी जे सुग्रीव महाराज ज्यांना प्रभू रामचंद्रांनी त्रेतायुगामध्ये मदत केलेली आहे, की ज्यांच्या बायकोला वालीनी पळवून नेलं, ज्यांचं राज्य पळवून नेलं, पण ज्याच्यानंतर सुग्रीवानी रामचंद्रांची सेवा केली, प्रभू रामचंद्रांच्या भक्तीमध्ये त्यांनी स्वतःला लीन केलं. कारण काय होतं? अर्थार्थी कारण होतं. कुठेतरी मिळवायची हे होती, पण भगवंतांना बघितल्यावर त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला घातलं. असे हे सुग्रीव महाराज. आणि त्याच्यानंतर ज्ञानी आणि जिज्ञासू. मग ज्ञानी लोक कोण? जर हे परीक्षित महाराज इथे आपल्याला दिसतायत, या चित्रामध्ये आपल्याला दिसतील, की परीक्षित महाराज आणि हे सुखदेव गोस्वामी. हे सुखदेव गोस्वामींची गोष्ट सांगू शकेन मी तुम्हाला, की जे कशा प्रकारे ज्यांना कशा प्रकारे ज्ञानी म्हटलं जातं, की कारण त्यांनी व्यास मुनींचे पुत्र हे 16 वर्ष आपल्या मातेच्या पोटामध्ये राहिले ते. कारण त्यांना या जगामध्ये यायचं नव्हतं, या मायेच्या जाळामध्ये आणि कुठेतरी हे सगळं भरलेल्या या जगात यायचं नव्हतं. कारण जेव्हा त्यांनी पोटात असताना आणि त्यांनी जेव्हा त्याच्या आधीची एक कथा आहे भगवंतांची भागवतामधली शुकदेव मुनींची, की त्यांनी पोपटाच्या जन्मामध्ये, मग या पोपट असताना जेव्हा भगवान शिव द्रौपदीला भागवत सांगत होते, तेव्हा हे सुखदेव गोस्वामी पोपटाच्या रूपात होते झाडावरती. आणि तेव्हा त्यांनी झाडावर असताना त्या भागवताच्या कथा ते भागवत ऐकलं शिवांचं. आणि द्रौपदी माता ते ऐकत होती, पण द्रौपदी मातेला झोप आली म्हणून ती अक्षरशः पेंगुळल्यासारखी झाली. आणि मग ती हू हू हे पण म्हणत नव्हती, परंतु तरीही शिवांना आवाज आला हू हू. मग त्यांनी बघितलं की द्रौपदी माता तर ऐकत नाहीये, त्या तर निद्रेमध्ये आहेत. मग हे कोण करतंय? मग त्यांनी झाडावर त्या पोपटाला बघितलं आणि त्या पोपटाने ते का ऐकलं हा त्यांचा अपमान म्हटला, म्हणून शिव त्याला मारण्यासाठी त्याच्या मागे धावले. तेव्हा तो पोपट उडून व्यासमुनींपर्यंत आला आणि व्यासमुनी सुद्धा आपल्या पत्नीला भागवत कथा सांगत होते. आणि अशी ही भागवत कथा ऐकताना पोपटाने त्या मातेच्या पोटात, मातेच्या तोंडातून इतकं छोटं रूप घेतलं आणि त्या तोंडात प्रवेश केला आणि तिच्या गर्भाशयात प्रवेश करून तो व्यासमुनींचा पुत्र म्हणून जन्माला येणार होता. अशा प्रकारे, परंतु त्याला जेव्हा या भागवतामधून कळलं, त्याला जेव्हा या ज्ञान मिळालं, तेव्हा त्याच्या मनामध्ये त्या ज्ञानाची ओढ होती, अजून जाणून घ्यायचं होतं. पण परंतु त्याला या युगामध्ये, त्याला या भौतिक जगामध्ये यायचं नव्हतं परत. याला याच्यामध्ये जन्म घ्यायचा नव्हता. म्हणून प्रत्यक्ष 16 वर्षानंतर त्या मातेला कष्ट व्हायला लागले, तेव्हा भगवंत प्रत्यक्ष प्रकट झाले आणि त्यांनी विनंती केली, की तू बाहेर ये, मी तुला खात्री देतो, की तुला या कशाचाही प्रभाव पडणार नाही आणि तुला निश्चित मी काळजी घेईन. असे हे ज्ञानी सुखदेव गोस्वामी. नंतर त्यांनी जन्म घेतला मातेच्या पोटातून आणि मग धावत केले जंगलामध्ये आणि त्यांनीच या परीक्षित महाराजांना ज्ञान दिलेलं आहे. हे जे या चित्रामध्ये दिसतायत हे सुखदेव गोस्वामी या जिज्ञासू. मग ज्ञानी आणि जिज्ञासू ज्यांना भगवंतांचं जाणून की भगवंत कोण आहेत, मग हे कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी परीक्षित महाराज औत्सुक्य होतं त्यांचं. परीक्षित महाराजांना शाप मिळालेला होता, की त्यांनी जेव्हा एका ब्राह्मणाचा अपमान केला होता, त्यांच्या गळ्यात साप टाकला म्हणून त्यांचा अपमान झाला. त्या ब्राह्मण पुत्राने परीक्षित महाराजांना शाप दिलेला, की तुम्ही 7 दिवसात मृत्यू पावाल आणि 7 दिवसामध्ये तुम्हाला मृत्यू येईल. तेव्हा परीक्षित महाराजांनी काय केलं? एक ज्ञानी व्यक्ती, की त्यांच्या मनामध्ये, की नाही चला मला आता 7 दिवस मिळाले, मी आता जीवन उपभोगून घेतो. तसं नाही, की मला जाणायचंय हे, मला जाणून घ्यायचंय. भगवंतांच्या परम तत्वाला मला जाणायचंय आणि मला ते ज्ञान जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच ते सुखदेव गोस्वामींकडे गेले आणि त्यांनी त्या जिज्ञासू वृत्तींनी ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला. असे हे परीक्षित महाराज, असे हे अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू लोक हे भगवंतांच्या सेवेमध्ये येऊ शकतात. आणि म्हणूनच ज्यापैकी सुद्धा जे आर्त लोक आहेत, जे अर्थार्थी आहेत आणि जे जिज्ञासू आहेत, ते कदाचित त्या टेम्पररी, म्हणजे माझं दुःख संपलं आणि आता मी भगवंतांना नंतर आठवेन, असंही होऊ शकतं त्या लोकांकडून. किंवा मग जे ज्यांना मिळालं अशा त्या अर्थार्थी लोकांकडून या भौतिक जगात असंही होऊ शकतं की ते विसरू शकतात, की भगवंतांना आता जाणलंय, पण आम्हाला जेव्हा परत गरज पडेल तेव्हा आम्ही भगवंतांचं नामस्मरण करू. जेव्हा बघा आपण भौतिक युगात तसंच होतंय, की जर संकट आलं की मग भगवंतांचं
नामस्मरण आणि पुन्हा मग त्या गोष्टींचा विसर पडतो आणि तो विसर पडणंच बघा भगवंत म्हणतात आर्त अर्थार्थी आणि जिज्ञासू हे करू शकतात, पण जो पूर्ण ज्ञानात आहे, ज्यांनी हे ज्ञान पूर्ण, की जे सुखदेव गोस्वामी ज्यांनी हे ज्ञान पूर्ण घेतलंय, जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो, तोच श्रेष्ठ. कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला खूप प्रिय आहे. असा भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. कारण तो कुठेतरी भगवंतांना प्रिय आहे आणि भगवंतही त्याला प्रिय आहेत. त्याने भगवंतांना जाणायचं ज्ञान घेतलेलं आहे. त्या परमतत्वाला, त्या भगवंतांच्या तत्वाला, त्या शक्तींना जाणून घेतलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना जाणून या भगवंतांच्या भक्तीमध्ये त्यांनी स्वतःला आणलंय. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः. अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून जेव्हा मला शरण येतो, तेव्हा तो अत्यंत दुर्लभ महात्मा असतो. मग जेव्हा जसं मी म्हटलं तुम्हाला, की एखादी व्यक्ती पुण्य काम करतीये आणि पुण्यात्मा आहे, की ज्या पुण्य गोष्टी, पुण्य कर्म करून ज्याला स्वर्गलोकाची प्राप्ती झाली आणि मग पुन्हा त्याचं पुण्य क्षीण झाल्यावर तो भौतिक युगात आला आणि मग त्याला जन्म, मृत्यू काय आहे, त्याला या भौतिक जगाचं सगळं अस्तित्व कळलं, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला, ज्याला भगवंतांच्या परमतत्वाची जाणीव झाली आणि ज्या सगळ्या गोष्टींच्या कारणाचे कारण आणि ही निर्मिती आणि प्रलय सुद्धा भगवंतांपासूनच आहे, हे जेव्हा एखाद्याने जाणलं, त्या व्यक्तीने जेव्हा ते जाणलं, तेव्हा तो महात्मा दुर्लभ असतो. जसं मी मॅरेथॉनचं उदाहरण दिलं, की तर असा हा एकच महात्मा, असा हा दुर्लभ महात्मा असू शकतो. आणि मग त्याच्या पुढे जाऊन भगवंतांनी सांगितलंय बघा, की हे जे आपल्याला पूजा, अर्चा आणि जसं मी कालच्या 2 अध्यायांपैकी पण ती 4थ्या अध्यायात, 5व्या अध्यायात पण याचा उल्लेख झालेला होता, की कशा प्रकारे या गोष्टींचं पालन करायला भौतिक जगामध्ये मनुष्य पुढे सरसावत असतो, की ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे, ते अन्य देवी देवतांना शरण जातात. आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधी विधानांचं पालन करतात. पण बघा, भगवंत म्हणतायत, की असे लोक निदान आसुर नाहीयेत. असे राक्षसांची पूजा करत नाहीत. असे लोक मग डेमिगॉड्स, प्रभुपादांनी त्यांना डेमिगॉड्स, जे मी तुम्हाला म्हटलं, की हे डेमिगॉड्स म्हणजे काय? तर हे भगवंतांचे कुठेतरी ॲडमिनिस्ट्रेटर आणि कुठेतरी बघा शाळेमध्ये जसा एक प्रिन्सिपल असतो, तसं हे कुठेतरी अधीक्षक आहेत. आपण शांती सूत्रामध्ये बघितलं, की भगवंत प्रत्यक्ष सर्वोच्च नियंत्रक आहेत, की ज्यांच्याद्वारे या सगळ्या सृष्टीची निर्मिती झालीये. जे गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, मग क्षीरोदकशाही विष्णू प्रत्येक ब्रह्मांडात आहे. ज्या गर्भोदकशाही विष्णूंच्या बेंबीतून कमळ निघालंय, त्या कमळावर ब्रह्मा स्थित आहेत आणि त्या ब्रह्मांपासून सृष्टीची निर्मिती म्हणजे काय? की कुठेतरी ब्रह्मांची निर्मिती ही सुद्धा भगवंतांपासून झाली आहे. ते बीज भगवंतांपासून आलेलं आहे आणि हेच जाणून घ्या. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, की या सगळ्या देवी देवतांची पूजा करण्यासाठी दृढ श्रद्धा सुद्धा माझ्यातून येते. कारण तुम्ही कुठेतरी चांगल्या भावनेने ते करताय, सद्भावनेने करताय. विविध गोष्टींचं कारण कुठेतरी या भौतिक जगात क्विक पाहिजे सगळं. आणि म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. पैशाची लक्ष्मी मिळवण्यासाठी दुर्गा मातेची पूजा केली जाते. शक्तीचं सामर्थ्य, अशा विविध देवी देवतांची पूजा करणं भगवंत म्हणताय हो, पण हे सगळे जसं 4थ्या अध्यायात आपण बघितलं, की हे यज्ञ अर्पण करून ते विष्णूलाच अर्पण केले जातात. त्याप्रमाणे तुम्ही भगवंतांवर श्रद्धा ठेवून ती जेव्हा त्या भक्तीमध्ये याल, तेव्हा या देवी देवतांची श्रद्धा पण तितकीच दृढ होणार आहे. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्यांची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो. जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. बघा,
की स्वतःला तो तितका निष्ठावान बनवू शकतो. मग ती डळमळीत होऊ शकत नाही निष्ठा, कुठेतरी दृढता येऊ शकते त्याच्यामध्ये, कुठेतरी एक प्रकारचा भाव स्थिर होऊ शकतो. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः ते लाभ केवळ मीच प्रदान करतो. असे हे सगळे देवी देवता सुद्धा बघा, जसं मी म्हटलं की ब्रह्मा भगवंतांची आराधना करतायत, सृष्टीची निर्मिती करताना ही जबाबदारी मला दिली आहे, पण या जबाबदारीमधून मी निश्चितपणे नीट पार पाडू शकण्यासाठी ते भगवंतांची आराधना करतायत. आणि म्हणूनच हे जे काही इच्छित भोग प्राप्ती होते ती माझ्यापासून होते. हे देवी देवता सुद्धा भगवंतांची प्रार्थना करतायत आणि भगवंतांना की या स्वर्ग लोकामध्ये सुद्धा मग कुठेतरी युद्ध होत आहेत आणि कुठेतरी बघा आपण की भगवंतांनी प्रत्येक वेळी युगामध्ये प्रकट झालेत. मग आपण बघतो की किती वेगवेगळे दशावतार भगवंतांचे बघितले. हे भगवंत त्यासाठी प्रकट झाले, कुठेतरी त्या रक्षणासाठी प्रकट झालेले आहेत, कुठेतरी देवी देवतांच्या इच्छेसाठी सुद्धा प्रकट झालेत. म्हणून ते भोग मीच प्रदान करतो. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात, त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाला पोहोचतात, परमधामाची प्राप्ती करतात. मग कुठेतरी दृढ श्रद्धेने जर ते करत नसतील, अल्पबुद्धी लोक फक्त देवतांची उपासना एका इंद्रिय तृप्तीसाठी करत असतील, फक्त स्वतःला भोग भोगण्यासाठी करत असतील, तर ते कुठेतरी वेगळ्या मार्गाने केलं जातं आणि ते खूप अल्प काळासाठी असतं. आणि म्हणून ती दृढ श्रद्धा जर ज्याच्यामध्ये असेल, तो भगवत धामाला पोहोचू शकतो. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो, आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. की ज्यांना वाटतं की मग भगवंत हे जेव्हा मनुष्य रूपामध्ये सुद्धा आहेत, तेव्हा त्यांना वाटतं की ते निराकार. मग मग मी तुम्हाला इथे हा मुद्दा सांगू शकेन की जे मायावादी लोक आहेत, जे तर्कवादी लोक आहेत, की ज्यांनी अज्ञानामध्ये भगवंतांची व्याख्या केली आहे, की ज्यांना भगवंत आहेत, मग कुठेतरी संशयी भावना आहे मनामध्ये आणि त्यांचं अल्पबुद्धी ज्ञान काय आहे, कारण कुठेतरी वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास हा केलेलाच नाहीये, ते व्यक्तित्व जाण्याचा प्रयत्नच केलेला नाहीये. मग तो मनुष्य, म्हणूनच आपण बघतो की असे व्यक्ती कशा प्रकारे मग इथे कुठेतरी ब्राह्मण, परमात्मा आणि भगवान, मग हे जे भगवान मनुष्य रूप आहे भगवंतांचं, ते जाणण्यासाठी फक्त भगवंतांवर प्रेमच करावं लागतं हो. भगवंतांच्या त्या प्रेमामध्येच राहावं लागतं आणि म्हणूनच असं अविनाशी अनुपम दिव्य स्वरूप असे अल्पबुद्धी लोक जाणू शकत नाहीत, जे भगवंतांचं मनुष्य रूप मानायलाच तयार नाहीयेत. ज्या भगवंतांना परमात्मा जो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, अशाही व्यक्ती मानायला तयार नाहीत. ते फक्त ब्राह्मण, ते फक्त एक ब्रह्मा, ते भगवंतांना फक्त एक तेज, पण भगवंत कुणालाही अस्वीकारत नाहीये. भगवंतांना सगळं स्वीकारलंय. तुम्ही ज्या पद्धतीने भगवंतांना प्राप्त करण्याचा प्रयत्न कराल, भगवंत त्यासाठी आहेत तिथे. पण त्या मार्गावर स्वतःला आणा, ती निष्ठा मनामध्ये असू द्या. मग त्या ब्राह्मण म्हणजे त्या प्रकाशरूपी भगवंतांना सुद्धा जाणण्याचा प्रयत्न कोणी केलाय का? ते निश्चित जाणण्याचा ते निश्चित पडताळून बघा. मग अल्पबुद्धी लोक तसं नाही करत. त्यांना कुठेतरी साशंकता असते मनामध्ये, कुठेतरी ते तत्वच मान्य नसतं. मग जसं भगवंतांनी सांगितलं, मग त्या कुठेतरी त्या तामसिकतेमध्ये, कुठेतरी त्या अज्ञानामध्ये असे लोक भगवंतांना जाणू शकत नाही. मग बघा भगवंत सांगतायत, मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो. मग ते कधीच त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, कारण ते मूर्ख आहेत, ते अज्ञानी आहेत. ते स्वतःला मी म्हणजे मी म्हणेन ते सगळं. मग हे सगळं फक्त कोणाद्वारे निर्माण झालंय, हे असंच चाललंय सगळं. कोणाचं नियंत्रण नाही, काही नाहीये आणि ही सगळ्या आपल्या इच्छेतूनच निर्माण होतंय. अशा वेगवेगळ्या तत्वज्ञानांना आपण बघितलंय. आणि मग त्यांच्यासाठी भगवंत अप्रकटच राहतात. म्हणून मी अजन्म आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. जे शाश्वत आहेत भगवंत आणि जे अजन्म आहेत, ज्यांचा जन्म होत नाही, जे प्रकट होतात, ते कोणी जाणूच शकत नाहीत.
अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो, ज्याच्याबद्दल आपण भगवंतांच्या विराट रूपामध्ये निश्चित बघणार आहोत, जे भगवंतांचं विश्वरूप आहे, ज्याच्यामध्ये भगवंत याची निश्चित आपल्याला अनुभूती देणार आहेत. आणि मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. आणि म्हणूनच हे तत्व जाणण्याचा एखादा दुर्लभ महात्माच असतो, परंतु याच भगवंतांना आपल्याला जाणून घ्यायचं आहे. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढवतः. बघा, दृढव्रतः. मग ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्ण नष्ट झाली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेत युक्त होतात. मग भले त्यांनी पाप केली आहेत, त्यांनी आधीच्या जन्मांमध्ये पापकर्म केलेली आहेत, अशी एक गोष्ट ज्या मोक्षारी ऋषींची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छेन. मला वाटतं मी त्याचा उल्लेख आधीच्या ह्याच्यात पण केला होता. असे हे मोक्षारी हा वाटमारी, म्हणजे तो वाटमारी सुद्धा कशी करायचा? असे हे मोक्षारी जंगलामध्ये ते जे कातडं किंवा प्राण्यांना मारावं ना, त्यासाठी त्यांचा नंतर वापर करण्यासाठी तो प्राण्यांना अर्धमेलं करायचा. आणि अर्धमेलं का? तर स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि त्यांना तडफडत तडफडत बघायचा मरताना, इतकं भयंकर कृत्य तो करायचा. आणि एकदा नारद मुनी त्या वाटेने चालले होते, मोक्षारी ज्या मार्गाने हे करत होता. तेव्हा नारद मुनींना तो म्हणतो, "तुम्हाला मी हे देऊ का हरणाचं कातडं?" तेव्हा नारद मुनी म्हणतात, "तू किती भयंकर गोष्ट करतोयस. तू किती पाप करतोयस हे." तो म्हणतो, "हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं आणि ह्याच्यावरच मी माझं उपजीविका करतो. माझ्या फॅमिलीला आणि सगळ्यांना मी त्याच्यावरच कुटुंबाची उपजीविका करतो. तर मी कसं सोडू हे?" तर नारद मुनी म्हणतात, म्हणजे ते उत्तर ऐकून त्यांना कळतं, की ह्या माणसाने फक्त सांगितलंय, आपले वडील करत होते म्हणून तो करतोय. म्हणजे कितीतरी कुठेतरी त्यांना त्याच्यामध्ये निरागसता दिसली त्या उत्तरामध्ये. म्हणून नारद मुनींनी त्यांना कुठेतरी ज्ञान संपादन केले आणि त्यांना सांगितलं, की तुला जर मी तुझं पोट भरलं, तर तू ही गोष्ट सोडशील का? तर ते म्हणतात, "ठीक आहे." मग नारद मुनी त्यांना सांगतात, की "तू या जंगलाच्या बाहेर आणि इथे आता राहतोयस, तिथेच एक कुटीर बांध, एक वृंदावन घे, तिथे तुळशी वृंदावन घे आणि तू तिथे त्या कुटीरामध्ये नामस्मरण कर. तू आणि तुझी बायको नामस्मरण करा." हे गोष्ट सांगितल्यानंतर ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरते आणि सगळ्या गावामध्ये पसरते आणि सगळ्या गावकऱ्यांना कळतं, की एका या वाटमाऱ्याची एका सेंट म्हणजे एका चांगल्या महात्म्यामध्ये कुठेतरी हे झालंय, परिवर्तित झालाय तो. मग अशा लोकं त्यांना बघायला येतात, दर्शनाला येतात. आपण बघतो अशा साधू, अशा महात्मा पुरुषांना बघायला येतात आणि बघायला येताना नुसते नाही येत. मग त्यांच्याबरोबर काही केळी घेऊन येतात, फळं घेऊन येतात, दूध घेऊन येतात आणि अशा सगळ्या गोष्टी त्यांना देतात. आणि अशा गोष्टी दिल्यावर काय हो, त्यांच्याकडे भरपूर होतं ते. मग मोक्षारींची पत्नी म्हणते, "अहो, आपल्याला तर आधी मिळायचं त्याच्यापेक्षाही भरपूर मिळतंय." मग बघा, आपण ह्या गोष्टीचा काय करूया, आपण भगवंताला प्रसाद देऊन आपण सगळ्यांना त्याच्यातनं प्रसाद देऊया. असे या मोक्षारींचं परिवर्तित मन होऊन मग ते कुठेतरी मोक्षारी ऋषींमध्ये झाले आणि ते मोक्षारी ऋषी बघा, इतके ते स्वतः परिवर्तित झाले, की जेव्हा पुन्हा नारद मुनी त्या वाटेने येत होते, तेव्हा ते त्या त्यांच्या वाटेवर चादर पसरतात. तेव्हा त्यांना नारद मुनी विचारतात, की "का तू चादर पसरलीस?" तर त्यांनी सांगितलं, की "खाली मुंग्या आहेत आणि त्या मुंग्यांवर तुमचा पाय पडू नये म्हणून मी ही चादर पसरतोय." की बघा, जी व्यक्ती प्राण्यांना तडफडत इकडे मारतीये बघा, ती तडफडत मारणारी व्यक्ती या ज्ञानाच्या साधू संग लवमात्रे, त्या साधू संघाने आणि ज्यांना ज्ञान प्रदान केलं, त्या नुसत्या ज्ञानाने बघा किती परिवर्तित झालीये, की जी छोट्या मुंग्यांना सुद्धा मरू देत नाहीये. इतकं परिवर्तन होतं साधू संग लवमात्रे. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. बघा, की जे मोक्षारी ऋषींनी भगवंतांना जाणायचा प्रयत्न केला, त्या ज्ञानातनं आणि कशा मार्गाने ते गेले, परंतु त्या पापकर्मातनं त्यांची मुक्ती झालेली आहे आणि म्हणून भगवंत सांगतायत, की अशी पापकर्म करणारा सुद्धा नंतर तो पुण्यकर्मांनी मला अर्पण करू शकतो. मग वाल्याचा सुद्धा वाल्मिकी झाला.
वाल्या कोळी जे वाटमारी करायचे त्यांचे सुद्धा वाल्मिकी होऊन ज्यांनी रामायण लिहिलंय, हो सुंदर असं रामायणाचं काव्य लिहिलंय, असे वाल्मिकी झाले, असे मोक्षारी ऋषी की ज्यांना साधू संग लवमात्रेच्या अकर्मी नारदांनी ज्यांना ज्ञान संपादन केलं, ज्ञान प्रदान केलं. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की असे लोक मग मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. जे उदाहरण जे आपण पुढच्या अध्यायात उद्या बघणार आहोत, याच लाईन्सवर आपण पुढचा उद्या अध्याय बघणार आहोत. 8व्या अध्यायात आपण की मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण करू शकतात असे लोक की ज्यांनी आयुष्यभर भगवंतांना जाणणं. आणि म्हणूनच भगवंतांनी जेव्हा सांगितलं की रिटायर झालोय, आता तुम्हाला आता भगवद्गीता काढ, आता वाच, नाही, ज्या प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षापासून भगवंतांचं नामस्मरण, भगवंतांना जाणलं, ते बीज कुठेतरी रोवली गेलेली. आणि म्हणूनच जर तुला तुझ्या या माया जालातून कुठेतरी जर शांती, आत्मसाक्षात्कार, मनःशांती मिळवायची असेल तर तू मला जाणण्याचा प्रयत्न कर. मग त्या आध्यात्मिक मार्गावरती तू आत्ताच स्वतःला आण. मग तिथे कुठेही उशीर झाला नाही किंवा लवकर नाही. ज्या क्षणी तू ते करतो आहेस ते निश्चित योग्यपणे कर. अशा प्रकारे आपण या 7व्या अध्यायात आज भगवंतांना जाणलेलं आहे. आणि भगवंतांना कसे 4 प्रकारचे लोक जाणू शकत नाहीत आणि कुठल्या 4 प्रकारचे लोक जाणू शकतात हे आपण जाणलंय. हरे कृष्ण सगळ्यांना. कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चित मला विचारा. हाय ड्रेस करा. लीना माताजी असाल तर प्लीज अनम्यूट करा. कोणाला काही प्रश्न आहेत का प्लीज. काम करते मी अनम्यूट करते सगळ्यांना. प्रत्येकाला कुठे काही वेळ आज असेल, रविवार असेल, कामं असतील तर जो तो आपण अध्याय संपवूया. तसा संपवलेला आहे, पण अनम्यूट व्हा तुम्ही. मी सगळ्यांना अनम्यूट केलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही आहेत प्रश्न तुमचे? हरे कृष्ण. सगळ्यांना अध्याय कसा वाटला? छान वाटला. ओके, खूप छान धन्यवाद. धन्यवाद. कोणाच्या मनात काही शंका आहेत, प्रश्न आहेत, निश्चित विचारा. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप छान वाटला तुमचा अध्याय. खूप हरे छान तुम्ही कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. खूप छान वाटला अध्याय. धन्यवाद. छान समजावून सांगितलं. धन्यवाद माताजी. तोच प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत, तो संवाद पूर्ण पोहोचवायचाच प्रयत्न आहे. हो, त्यामुळे खूप छान. काही शंका आहेत मनामध्ये तर निश्चित विचारा. हो. रेकॉर्डिंग थांबवते.